do this log with me and create an awareness for this topic. I think everybody needs to know this, pet lovers and non-pet lovers also. So thank you, Soha, first of all, for doing this for my channel and creating this awareness and collaborating with me, and welcome. Thank you so much, Neha. It's my pleasure. In fact, I'm very happy that you've kind of approached me for this kind of a subject, because it is not very known to people, and it's nice that through this it will reach more and more people. Yes. So Soha, please introduce yourself and how did you fall in this line of work? What motivated you? Okay. So, firstly, I am a pet communicator, that is a telepathic animal and nature communicator. I do this professionally. Clients get in touch, pet parents get in touch with me to resolve their issues with their pets. So, if it's a dog or a cat or even a parrot or a hamster, uh, so this is a very unique way of communicating. Uh, it's been People have been doing this for years and years all over the world. It's become much more known in India for the past 6-7 years now, and people are getting into this profession more and more. So I got into it. I've been very connected to animals right from my childhood, because my mother is an animal lover. We had dogs all our lives. We still have 2 dogs and 1 cat. Uh, so the whole connection with animals has been there throughout. Uh, Telepathic communication is something which I guess everyone has that ability. Okay. Everyone has a telepathic muscle. You have it, I have it, every human being has it, every aspect of nature has that. Okay. It's just a matter of activating it, it's just a matter of practicing on it, and with more and more being rooted, being grounded, you tend to kind of implement things, and you tend to be much more accurate in communication with nature. Oh, yeah. Yeah. It is very, very important actually. And in brief, जर तुला सांगायचं असेल, how does this concept work? Like you said telepathy, पण जर suppose तुला कोणी approach करत असेल, so how does this concept work? ओके. सो हा शब्द जो आहे टेलिपॅथी, वी यूज इट सो ऑफन. म्हणजे अनेक वेळा असं होऊ शकतं की यू अँड मी आर मे बी फ्रेंड्स, आणि किती एक आठवडाभर आपण बोललो नाहीये, अँड सडनली यू से दॅट अरे सोहाला फोन करायचा आहे, आणि आय सेंड यू अ टेक्स्ट सेइंग हाय हाव आर यू, शुड वी कॅच अप, अँड यू आर लाईक ओ माय गॉड, हेच मला म्हणायचं होतं, आय वॉज अबाउट टू कॉल यू, आणि इट इज टेलिपॅथी. सो दिस इज व्हॉट इट इज. हे सगळीकडे घडत असतं, हे नेचरमध्ये घडत असतं. मिनिट यू मास्टर दॅट स्किल, आय गेस ते ऑटोमॅटिकली तुम्हाला जाणवायला लागेल की ते झाड बोलतंय माझ्याशी, तो कुत्रा आता माझ्याकडे बघत होता, त्याचं म्हणणं होतं काहीतरी. सो इट इज नॉट समथिंग, हे सगळ्यांना येतं. हे आपण, वी आर अ पार्ट ऑफ नेचर. आणि नेचर, only thing what nature wants to give, they want to give. Tele means distance. आपण जेव्हा टेलिफोन करतो, that's how the word popped up, from a distance. आणि pathy is empathy, म्हणजे feelings, emotions, energy exchange. So that's how telepathy, the word, is called. Okay. So you give guidance or you provide solution to everybody, not just dog lovers. Animal, plants. So एक example देते मी फक्त. There was one client who got in touch. त्यांचा एक फार्म हाऊस आहे, आणि तिथे आंब्याची झाडं आहेत आणि वेगवेगळी झाडं होती. त्या एका झाडाची ग्रोथच थांबली. आवळ्याचं झाड होतं ते, and it just stopped growing, and it wasn't even withering, it just stopped growing. So जास्त पाणी होतंय का, काय होतंय, कमी पाणी मिळतंय का, काळजी नीट घेतली जात नाहीये का, किडे झालेत का, हे सगळं ओव्हरऑल त्यांचं एक एक्झामिनेशन झाल्यानंतर दे ऍक्च्युली अप्रोच मी,
सो एव्हरी पार्ट ऑफ नेचर हॅज समथिंग टू टेल अस. राईट. सो जर हे प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं पटकन मिळतात, बिकॉज दे नेचर इज सो प्युअर की त्यांना इगो प्रॉब्लेम्स नसतात. हो हो. त्यांना पटकन उत्तर देता येतं. आपल्यासारखं नसतं की नको बाबा हिला नको उत्तर द्यायला. दॅट डझंट कम इन द वे. ओव्हरऑल इट युजली हॅपन्स की ते ह्युमन कनेक्टेड पण असतं. म्हणजे आपले इतके एनर्जी स्ट्रॉंग होतात कधी कधी, म्हणजे स्पेसिफिकली डोमेस्टिक अॅनिमल्स, आपल्या घरी जे प्राणी असतात म्हणजे पाळीव प्राणी, त्यांच्या बरोबर आपला संबंध कसा असतो, इन अ वे इमोशनल एनर्जी जी एक्सचेंज होतात. राईट. म्हणजे फॉर इन्स्टन्स अनेकदा पेट पेरेंट्सचा हे येतो, कॉल येतो सेईंग की माय कॅट इज नॉट इटिंग, आणि काय कळत नाहीये, खूप खायची मस्त, अचानक थांबलीये खाणं, काही नाही, तिला ते बदलू का तिचं फूड, काय आहे का बाहेर जाऊन खातेय ती वेगळं, काय आहे. आणि मग इंटरॅक्ट करून कळतं की इट इज को रिलेटेड टू द ह्युमन हॅज अन इश्यू. ह्युमन वॉज फिलिंग की मला नाही, कंटाळा आलाय जेवण बनवायचा, मलाच नको, मी ऑर्डर करतो. आणि हे त्या कॅटनी रिसीव्ह केलं, आणि जर माझ्या ह्युमनलाच आनंद मिळत नाहीये टू कन्झ्युम फूड, आय डोंट थिंक आय शुड इट आयदर. हो. सो इतकं ते स्ट्रॉंगली अॅनिमल्स आणि ह्युमनचं कनेक्ट असतं, जे आपल्याला जाणवत नाही. बरेचदा वी फील की वी टेक देम फॉर ग्रांटेड, Yeah. सेइंग की हा मी घर दिलंय ना त्यांना, खुश आहेत, किंवा त्यांना खायला प्यायला मिळतंय ना, दे हॅपी. So it doesn't stop right there. It gets deeper and deeper. We tend to realize that they are teaching us a lot of things. Okay. They are guiding us. In fact, animals are the ones guiding. Not I'm just a medium to kind of express their thoughts. It's amazing to know all this. मलाच goosebumps आले. ओके, आता ह्याच्यावरती माझा नेक्स्ट क्वेश्चन वुड बी 3 बेसिक टिप्स ऑन हाऊ टू रेकग्नाइज द साइन्स फ्रॉम युअर पेट्स. म्हणजे इफ सपोज the pet is unwell, or if you are unwell, or if there is any negativity in the house, or if there is a stranger who is there who carries the negativity, I mean, what are the basic tips on how to recognize, understand that, if you may share? सो मोस्टली काय होतं, आपण म्हणजे जरा मेनी पीपल जे फर्स्ट टाइम पेट पेरेंट्स असतात, पहिल्यांदा पाळीव प्राणी घरी आहे, त्याच्यामध्ये खूप वेळा असं होतं की माहीतच नाही हँडल कसं करायचं. एन्थुझियाझम असतो हँडल करायचा, पण माहित नसतं की हाऊ डू आय कनेक्ट विथ अन ॲनिमल. आतापर्यंत आय वॉज ओनली कनेक्टिंग विथ ह्युमन्स. आता माझ्या मुलाला कुत्रा हवा होता म्हणून मी तो आणलाय, पण मला ते झेपत नाहीये, मला कळत नाहीये. तर हे जे कळत नाहीयेचा जो फेज असतो ना, तो आय फील समवेअर आपल्याला वी नीड टू बी अ लिटल मोर इंट्युटिव्ह अबाउट सर्टन थिंग्स. म्हणजे फॉर इन्स्टन्स मी खूप वेळा म्हणते की मदर्स द वे दे आर इंट्युटिव्ह अबाउट देअर किड्स, त्याच पद्धतीचं ते हळूहळू डेव्हलप होतं द मिनिट समवन स्टार्ट्स लिव्हिंग विथ यू. आणि समवन कॅन बी ऑल्सो, अगेन आय एम सेइंग, अ प्लांट, अन ॲनिमल, अँड ऑर इवन अ ह्युमन बिईंग. आपण जसं ह्युमन्सना ऍडजस्ट करतो किंवा ह्युमन बिईंग जसे आपल्याला ऍडजस्ट होतात, तसंच तो प्राणी किंवा ते झाड, ते छोटंसं रोपटं पण ऍडजस्ट होत असतं. ओके. सो इट इज ऍडजस्टिंग टू आवर इमोशन्स रादर देन आवर हॅबिट्स ऍट दॅट पॉइंट. तर ह्या गोष्टी ज्या असतात की खातच नाहीये, कळत नाहीये, काय झालंय कुत्र्याला, सतत भुंकत राहतोय, these are very intuitive, instinctive things जे आपल्याला at that point it's a very case to case thing. ओके. की जसं लहान मुलांना जसं एक का रडतोय, काहीतरी आहे, पटकन डॉक्टरकडे नेतो, तसं प्राण्यांविषयी होत नाही, अरे गप्प बस रे, किती भुंकतोय, असं होतं. इफ वी ट्राय टू अंडरस्टँड खरंच काय इश्यू आहे, की आज का भुंकला, तर मी आज उशिरा घरी आले, त्याला नाही आवडलं ते, असं पण असू शकतं. मे बी ही थॉट की अरे यू स्किप माय मील, 1 वाजता देतेस तू युजली, त्याचं 1:30 वाजलाय, आणि डॉग्स और कॅट्स दे व्हेरी प्रिसाइज अबाउट इव्हन टायमिंग. आपल्याला घड्याळ लागतं, त्यांना नाही लागत ते. 1 वाजता हजर होतील तुमच्या समोर की खायला द्या. राईट. सो दीज आर थिंग्स विच इट्स अ वन टू वन कनेक्ट, जे ऑटोमॅटिकली वन्स यू हॅव अ पेट यू स्टार्ट अंडरस्टँडिंग दॅट दे आर इन फॅक्ट ऍडजस्टिंग टू अस, बिकॉज आपण इतके मुडी असतो, आपल्याला स्वभाव
आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने हो. अप्स अँड डाऊन्स होत असतात. वी हॅव फायनान्शियल प्रेशर्स, इमोशनल प्रेशर्स, स्ट्रेन्स असतात. आता या कोविडच्या काळात खूप स्ट्रेन आहे. सो वन हॅज टू अंडरस्टँड की काहीतरी गडबड असेल तर लेट्स ट्राय टू फिगर आउट व्हॉट दॅट इश्यू इज. टिपिकली खाणं सोडणं कुत्र्यांमध्ये युजली, आणि अॅनिमल्सना तेवढं आवडत नाही टू बर्डन द ह्युमन विथ दॅट. जर त्यांना आजारी वाटत असतं दे विल नेव्हर शो की मी आजारी आहे. ते डल व्हायला लागतात. दॅट्स वेन यू ट्राय टू अंडरस्टँड की ओके काहीतरी गडबड आहे, त्याला ताप आलाय का, काहीतरी झालंय का. बिकॉज त्यांचं तेच असतं की नको बाबा ह्यांच्या डोक्यावर इतका भार आहे, आता कुठे यांना अजून प्रेशराईज करायचं. सो लेट्स नॉट. अँड त्याच्यामध्ये खूप वेळा काय होतं, पीपल टेन टू मिस आउट ऑन दॅट लिटल थिंग विच मे बी द अॅनिमल इज नॉट वेल. Yeah. So they understand the negative also, or negativity also, the energies in the Yes. house. They understand that. Yes. So mostly the negative, positive energy, positive also खूप चांगल्या पद्धतीने घेतात पॉझिटिव्ह एनर्जी. Okay. आणि इतकं कधी कधी असं होतं की बापरे ओव्हर एक्साइटेड झालंय बिकॉज दे सो एक्साइटेड, दे सो हॅपी विथ वॉट एव्हर इज हॅपनिंग अराउंड दॅट they want to share that happiness with you. Yeah. They even mirror the way the human is behaving. Okay. म्हणजे ह्युमन जर डल असेल अॅनिमल डल होतो. Okay. कधी कधी असं पण होतं की ह्युमन इज गोइंग थ्रू सम प्रेशर, द अॅनिमल टेक्स ऑन दॅट प्रेशर, आणि इतकं की त्याची परिस्थिती थोडीशी हे होते, म्हणजे मे बी इट फॉल्स इल, द अॅनिमल फील्स अ लिटल वीक, आर्थरायटिस प्रॉब्लेम सुरू होतात, स्किन इश्यूज सुरू होतात, बिकॉज दे फील नको ह्युमनचा थोडं जे प्रेशर आहे ते मी घेतो, आणि ते ट्राय टू बॅलन्स आउट. दॅट इज व्हॉट नेचर डज. आणि आता my next question then would be 3 basic signs that a non-pet lover should understand. म्हणजे कोणाच्या घरी गेले आणि if the person, suppose I am a person who is not a pet lover, okay, so does the animal understand that? बेसिक हे जे आहे की अॅनिमल्सना कळतं, ते कळतंच त्यांना, कारण त्यांना ते फिअरच सेन्स होतं. इट कुड बी फिअर, इट कुड बी रिलक्टन्स कम्प्लिटली. म्हणजे जर मला भीती असेल कुत्र्यांची आणि समोर कुत्रा पाहिला तर माझ्या फक्त बॉडी लँग्वेजनी नाही तर मी जी एनर्जी एमिट केली आहे त्याच्यामध्ये त्या कुत्र्याला कळलंय की ह्याला भीती वाटतेय. त्यात आपण जसं रिॲक्ट होतो त्या पद्धतीने तो कुत्रा रिॲक्ट होतो. फॉर इन्स्टन्स, I see a dog, I'm scared, and I'm like, I start screaming. The dog is like, अरे बाबा मी काय केलंय म्हणजे तुझं, काय झालं तुला अचानक, आणि तो पण उड्या मारायला लागतो. सो टिपिकली आपण जेव्हा इवन आता हे वाईल्ड लाईफ सफारीज वगैरे जे असतात, पीपल गो आउट फॉर आउटिंग्स आणि दे वॉन्ट टू टेक देअर एंटायर फॅमिली थ्रू दॅट जीप मधनं जातात, ओपन जीप्स असतात, तो मग टायगर, तो मग हत्ती, हे जे चालू असतं, सतत इन्स्ट्रक्शन दिले जातात की तुम्ही काही करू नका, प्लीज फोटो नका काढू, प्लीज. अॅनिमलला जर तुम्ही डिस्टर्ब केलं ते ऑब्व्हियसली दे विल रिॲक्ट इन अ सर्टन वे. करेक्ट. नॉइजेसला रिॲक्ट करतात, बॉडी लँग्वेजला रिॲक्ट करतात, एनर्जीजला रिॲक्ट करतात. ओके. तेव्हा कोणाच्या तरी घरी जर कुत्रा मांजर असेल तर नाही, नको बाबा बांधून ठेवा त्याला, पण बांधून ठेवल्यानंतर तो बिचारा ऍजिटेट होईल ना की का मला बांधून ठेवलं, माझ्याच घरात मला बांधून ठेवलंय, तर इट्स अ लिटल ऑड फॉर द डॉग की आतापर्यंत नव्हतं केलं, हा माणूस आल्यानंतर बांधलंय. सो ही विल रिॲक्ट इन दॅट वे, आणि द रिॲक्शन कॅन बी, इट कुड बी पॉझिटिव्ह ऑर नेगेटिव्ह. म्हणजे इट्स नॉट दॅट की सगळेच जाऊन अटॅक करतात. इट डिपेंड्स ऑन त्या कुत्र्याचा पण स्वभाव आणि त्या घरात काय कुठल्या पद्धतीची एनर्जी चालू आहे. सो मेन थिंग इज just live and let live. Right. So basically for all the viewers, whoever is seeing this video, if you're going at somebody's house and if you're not a pet lover or if you're a neutral person, just be. Let the pet come, probably it will smell you or and just go away. But yeah, just be calm, and I think things should go smooth for you. So this vlog is to create that awareness for you, right? Sohaa? Correct. I mean, yeah. Correct. आणि सेकंडली दुसरा असा विचार न करता दॅट इट इज अ डॉग
आणि कुत्रे चावतात. Instead of that, if you see it objectively, that he also has a telepathic muscle, I also have a telepathic muscle, and if I just say that, listen dude, I'm a little scared of you, जेवढ्याच तेवढं ठेवूया, the dog will not do anything. Oh. Why will he react if you are being kind to him and you are treating him with respect? Why will that dog attack you or try to jump on you? So they will catch on that energy, and you don't have to speak those words. Right. You feel them. Yeah.